अहम खबर, कंगना रनौत और उनकी बहन रंग सोबत सुशांतच्या वडिलांचा व्हॉट्सअप मेसेज व्हायरल झालेला नावं पुढे आलीत आणि दीपिका पदुकोण हिची चौकशी आज बघा कशी खंतत ते खालची माती वरती काढतात लागू हळद यांच्या चॅनलला निकाल लाव मेल्यांचे हो आज त्या मराठा आरक्षणाचा निकाल लागायचो पुन्हा नाही ते टीव्ही लागले आता न्यूज बुकचं केव्हाच सोडले पण त्याचा काही निकाल लागलो तर ते दिसणार नाही खर ह्यांच्या आता बक्षीस हे आपल्या राऊत आणि राणावर टाकत होती दिलो असं तुमका सांगतं त्या काही इतके नॅशनल कसले फॅशनल अवॉर्ड गावले तेव्हा इतकी चर्चा झाली ना तितके तिची आता चर्चा होता या न्यूजवाल्यांना कोणाक फेमस करूचं असत ना तर या वाक्य पण पुरे तास झरत राहतात हे कसा कनिये घालून कोंबडे धुजाचं काम हे एक नंबर करतो इसने उसको ऐसा बोला अब देखते हैं ये उसको क्या जवाब देता है करारा जवाब देता है म्हणजे तो उसके असताना त्याका जर हेका उत्तर नाही दिवचा असला तरी त्याका ह्यांच्यामुळे उत्तर दिवचा ना अरे पण मारण्याचा हात घरशा बोलण्याचा तोंड कसा घरशा हे ना बघितच असतं काही धूर येतात मग हे रॉकेलची गाणं घेऊन धावले पेटो अजिबात मानवाला दिवचे नाही रॉकेल वतीत राहते ह्या पेटलाला पेटत कसा राहत नाही ह्याची काळजी मात्र बरोबर घेते ह्यांका यांचे भाकरे बाजूचे असतात ना म्हणतात का कोणाची जडता दाढी आणि त्याच्यात कोण पेटेता विडी इतके दिवस लोक काय सांगत कोरोना कसं होता तर न्यूज बघल्यामुळे हो त्या कोरोना परवडलो पण ह्या कोरोनाच्या न्यूजनी वैताग घाललाय पण आता जगात आपलं कोरोना दुसरं नंबर विलो पण न्यूजवरनं मात्र शाप कोरोना गायब ह्यांका वायच काय नाही गावला काय जर चालू असा आता पण हे सांग हो देशात ना आता गरीब लोकांचे हाल कुत्र्याक नको झाले पण हे नोटावाल्यांच्याच मागे धावतात कॅमेरे घेऊन माका सांगा आता देशात रोज कितके जण जीव देतात कितके जण मरतात कोणाक असा त्यांचा काय कोण खंय उपासाक कंटाळून दिता कोण जीवाक कंटाळून दिता आता फक्त ना यांचे बातम्या बघून कोणतरी जीव दी इतक्याच बाकी रावला तो पण दिल्या नसतो लोक आता बघशा आता त्या सुशांतच्या पाठीला माका सध्या सुशांत यांच्या स्वप्न देऊन सांगल्या माझ्याच न्यूज दाखवल्या माका सांगा हाय तरी या का फिया कोण कुत्रो त्याका ओळखी आजपर्यंत पण आता आहे त्या न्यूजवाल्यांच्या कृपे त्या काही येऊन नागता येऊन पोर वळखांक लागलो त्या काय की त्यांच्या सगळ्या घरातल्यांका वळखांक लागलो पण याक मात्र असा ह्या देशात जर तुमच्या मरणाची तुम्ही स्वतःक लायलेल्या फाशीची तुमच्या खुनाची उच्चस्तरीय चौकशी होऊची असात तर तुमका ना सेलिब्रिटी होऊनच मारायचा येतात चुकला काय चुकला तर चुकला म्हणून सांगा तो मग येऊन त्याला हिमय काढून बोलता ह्या न्यूजवाल्यांका ना गोडी डाळ भात गोडा असा काय चाललाच नाही त्यांना सगळा झणझणी तिखट फोडणीवाला लागतं मग भुतूर बक्षात तर सगळा पत्वची माका सांगा रोज कितकी पोरा जन्मा घेतात आपल्या देशात कसल्या बाबड्या गरीब परिस्थितीत कोण जन्मा घेतात पण असा त्याचा कोणा कौतुक ह्यांका कौतुक कोणाचा ते काळे टिपकेवाले आंगले घालतात ती आणि गुड न्यूज देतात त्यांचाच त्यांची पोरा जन्मा घेऊच्या आधीच ही त्यांची नावं ठरवून मोकळी त्यांच्या फाल्या ना त्यांच्या पोरांनी कसल्या कंपनीचे डायपर घातले ते कसल्या पेपरमध्ये गुटावून टाकले ह्याचे सुद्धा बातमी करते तरी नशीब हळेहळे अडकले नाही तर तडे इतक्या अनुष्काच्या सोनोग्राफचे रिपोर्ट पण हे घेऊन येतले असते दाखवले ते सेलिब्रिटी लोक घराबाहेर पडले का हे धावतात त्यांच्यापासून कॅमेरे घेऊन जाशीत थाय आपल्या हातले मग अमुक इतके वाजता यो घराबाहेर पडलो अमुक इतके वाजता यो सर या खाल्यान अमुक इतके वाजता यो सर बसलो अमुक कलरचे कपडे घातले होते माती आणि गुन्हे काय न दाखवचं काय पण दाखवलं सुशांत झालो का कंगना आणि कंगना झालो का सुशांत यांचा आपला ताक चालू अरे पण बाकी काय देशात समस्या असत काय नाही देशात बाकी काय जाऊ नये ह्यांका आपल्या TRPशी म्हटलं बाकी देश गेलो रस्त्यावरच्या खड्ड्यात बरा देशात आपल्या सुरक्षेसाठी काहीतरी निर्णय घेतले आणि तो ह्यांच्या कानापर्यंत गेलो तो जाताच ते बातमी काढतातच काय ढोलपुटीत मोकळे मग ह्यांका देशापेक्षा ना देशाच्या सुरक्षेपेक्षा आपली बातमी महत्वाची ह्यांच्यापेक्षा ना आमच्या आवडलेल्या त्या बायकांच्या गजाली बरी म्हणजे कसा पळता पळान गेला इतकीच गजाल असते पण हे सकाळी किती वाजता उठला त्यांनी काय खाल्या काय पिल्या जाताना कसले कपडे घालून गेला कसा गेला सगळ्यांना बातमीचं ना काय म्हणतात तसं अक्षरशः किस बाकी ना बातमीच्या मुळापर्यंत जातात पण ह्यांच्या हाती कायम गुन्हेच लागतात असं वाटतं काय तर एखाद्या बातमीचं ना हे पूर्ण काय ते सोक्षमोक्षच लायते हे ना इतके आणि असं बोलतले जसं काय हे रिपोर्टर ना तिसरं जाऊन पोलीस ना तर CID होय होते पण काय असता नुसता बसाम बोलणं आणि तसं जाऊन करणं ह्याच्यात फरक असता रे बारभाषाने अरे प्रताप ती गाळ कट करा ते रागात घातले ना त्याचं दाखवायची लागली असं तुमचा काय जाता रे त्याचं उगी बसा एक बोला
पण थंयसर जे काम करतात ना त्यांचं कोण आणि कसो कितको घाम काढता ह्या तुमका एसीत बसणाऱ्यांका नाही कळाचा. तुमचे नुसते बोलाचेच काम. तो कोण तो अर्णब का खर्णब स्वामी तो कितको तो झिरमारूच बोलता. काय ह्याच्या बोलण्यात पद्धत असा काय रीत असा त्या बोलण्यात नुसतो काट्यान प्यायता. हा तर नशीब त्या तोंड ना चांबड्याचा असा मातीचा असताना ते इतक्या कपचे ते फुटले असते. मेलो ना नुसतं डबल बारीक बसल्यावर को करता. इतकी जर तुका हौस असा ना बॉम्ब मारूची तर आमच्या होळी आणि एकदा काय ती पोट भर बॉम्ब मार. जितक्या ध्वनी प्रदूषण ना या 5 महिन्यात कमी झाला ना तितक्या ह्या न्यूज चॅनलने डबल वाढवला. आता ह्या बाल माणूस बघा आता तुमका योग जेसीबी दिसलो तर तुम्ही त्याच्यात चढान बसले आणि आमच्या कोकणात पावटी 50 जेसीबी लावून आमचे अख्खेच्या अख्खे डोंगर ह्यांच्यानी साफसपाट केल्यानी तेव्हा तुमच्या ती मीडिया तुमका पोचणाऱ्यांच्या भाळाचा जोक गेली काय रे. तो आमचो प्रसाद गावडो आणि नितीन गोलटकार बोंबलेच्या देटापासून आराडत ह्या वाचया ता वाचया आमचा म्हणा. पण ते नाही तुमका दिसलं. पण तो आमचं पूल अक्कोच्या अक्को नईन पूल उद्घाटनाच्या जे हवान गेलो तेव्हा काय रावलेले आहेत तेव्हा काय हवान गेलेला काय त्या पाण्याबरोबर तुम्ही तो नाही दिसला नाही तुम्ही आरड मारू. असा तुमच्या हिंमत ना तो हवान गेलेलो पूल आणि ते पसाळे डोंगर ना आमच्या कोकणात ते रोज दाखवाय ना परत निदान ते परत बातमी बघून कंटाळून कोणतरी आमच्यात लक्ष देऊ दे कोकणात आमच्या. जर दिल्लीक आवडताना त्याच जर दाखवत राहिल्यात ना तर एक दिवस सगळ्याचं सत्यानाश करतल्या. उघडा डोळे बघा नीट या फक्त लोकांना दाखवतात असा काय तुमचा ना त्या चावी दिल्यावर नाचता आता बावला झाला. कसा माहिती सध्या लोकांनी नोकरी आणि रोजगारावर विचारू नये ना म्हणून तुमचं हे सगळं राजकारण चालला. लोक ते विषयी घेत चालवून घालतात. बरं कसा असा तुमच्याकडे सत्य बोलणाऱ्या थारच नाही दिनात तुम्ही फक्त ती टकटकीत दिसणारी बावली हाडून ठेवतात. बातमी सांगा मानले बाबा तुमका मानले खरे कोरोना योद्धे तुमकाच म्हणावं आणि तुमका पुरस्कार देऊ आहे मोठे. गर्दीत जाऊन सुद्धा बातमी काढतात खेचून ओढून. पण मेल्यानू कडे खाटी कमी असत याची तरी बातमी असा मा तुमका होय ना. बसा मसान जीवाचून कंटाळ आमका ना तुमच्या बातमीत अजिबात इंटरेस्ट नसतो. फेसबुकवरती टाकतात ते बातमी ते आम्ही ना त्याच्या खाली ते कमेंट येतं ती वाचून मजा घेतो आणि थैसरच वेब कमेंट करून ना आमची का अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय म्हणतात ना त्याचा वायचा वापर करतो. काय माहित एका तरी आमची कमेंट तुमका आवडायला आणि आम काय फेमस करू शकतो. तुमचा आवडता विषय काय लोकांची लपडी बाहेर काढणं असलेली आणि नसलेली काय ती तुकरट बातमी करतात लपड्यांची. अरे करूच होतं ना तर आमच्या सतल्याक तरी फेमस करूचो त्याका जर फेमस केले तर त्याका लागेल तर दैग्याने त्याका हा म्हणतला असता आणि तुमका ऐकून दे लागतला असता. मी आपला तेव्हा आरडय दिसता मध्यस्थी करा रे कोणी मध्यस्थी करावा माझा ऐकता कोण मग काय सेलिब्रिटी असं त्याचं ऐका. बरं आता ना ती बिला वाढतात ह्या महिन्यात 700 पुढल्या महिन्यात 1400 त्याच्या पुढचे 2100. माका सांगा एक तर कमाई नाही असा कोणाची तरी बिला भरतो त्याचे तुमचे नखरे बघू काय रे नको झाले. ते आरोपी कसे गीते राहतो शपथ घेतात तसं तुम्ही पण घेतल्या नसता ना काहीतरी. म्हणजे जी बातमी करीन ती जनतेच्या आणि देशाच्या हिताचीच करीन म्हणा. विसरले छाप काय असा सध्या कामाधंद्याचा टेन्शन असा ना म्हणा वगी असा नाही तर तुमका केव्हाच धागाक बसेल. तुमचा या चुकतो काय असा जो सत्तेर असा त्याचा कौतुक करूकच वया नाही तर तुमचं चॅनल बंद होतो ह्या पण आमका कळता. जो न्यूज चॅनल नावाचा व्हायरस असा ना तो कोरोना व्हायरस पेक्षा जास्त धोकादायक. कोरोना कसो शरीरातच मारतात पण न्यूज चॅनल नावाचा व्हायरस असा ना तो तुमच्या मनाक आणि बुद्धीक दोघांनाही मारतो. पण कसा हा न्यूज चॅनल वाल्यांचा पण चुकला नाही हो. काय असा जो सत्य असा ना आणि ते जा सांगतले ताच हेंका करूचा लागतो. त्यांचा नाही ऐकल्याने आणि त्यांचं नाही कौतुक केल्याने तर यांचं चॅनल बंद. चॅनल वरसून आठवला गे बाई तुमच्याकडे गजरीमध्ये काय बसले मी उबाबड्याचा काय जाताना त्याचं टेन्शन माका असा आज बघतोय काय झालं आता मी मोठ पेठेल तू. तुम्ही काय बघता न्यूज नको त्या न्यूज वाल्यापेक्षा तो बाबड्या परवडलो.